चला विहिरीत जाऊन बघूया ॲक्च्युली विहीर कशी आहे. गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे 8 वाजलेत आणि आपण चाललोय बारा मोतीची विहीर पाहायला. हे कोटेश्वरचं मंदिर आहे. जर तुम्ही साताऱ्यापासून शिवतर रस्त्यातून आत आला तर तुम्हाला सुंदर कोटेश्वरचं मंदिर पाहायला मिळेल. आजी, बारा मोटेची विहीर कुठे हो? की पांढरं दिसतंय का? हा, हे बघ पांढरं दिसतंय. हा तिथेच आहे. होय, बरोबर. आपण पोहोचलो इथं. उंच अशा पिंपळाच्या झाडाखाली पार्किंगची मस्त सोय केलेली आहे आणि पूर्ण विहिरीला कंपाऊंड केलेलं आहे. तुम्हाला इथे नाश्ता वगैरे पाहिजे असेल तर त्याचीही सोय आहे. मित्रांनो, ही विहीर 2 मजल्याची आहे. पुढून तुम्ही येऊ शकता. ही उपविहीर आहे आणि तुम्ही इकडे जी बघितली ती मेन विहीर आहे. जर पावसाळ्यामध्ये पाणी जास्त वाढलं तर काही पाणी या बाजूला येतं आणि इथून पाण्याचा आउटसोर्स काढून दिलेला आहे. तुम्ही बघू शकता विहिरीला एकूण 15 मोठ आहेत. मित्रांनो, आपण बघतोय विहिरीला एकूण 15 मोठ आहेत, परंतु त्या काळी 12 मोठ चालू होत्या म्हणून या विहिरीला बारा मोटीची विहीर असं नाव पडलं. मोठेतून काढून दिलेलं पाणी इथून या नंदीच्या मुखातून बाहेर पडतं. हे असंच पाटाने पाणी शेतीला दिलं जातं. चला विहिरीत जाऊन बघूया ॲक्च्युली विहीर कशी आहे. खूपच मोठी अशी विहीर आहे. आतमध्ये 2 मजले आहेत. विहिरीच्या आतमध्ये राजवाडा आहे. पायऱ्यातून खाली आल्यानंतर ह्या सरळ पायऱ्या विहिरीमध्ये जातात. विहीर एकूण 110 फूट खोल आहे. सध्या पावसाळा आहे त्यामुळे पाणी खूपच वर आहे. आपल्याला खोली पाहता येणार नाही, पण तुम्ही जर उन्हाळ्यात आला तर तुम्हाला खोली पाहता येईल. इथून आल्यानंतर वरच्या राजवाड्यात जाण्यासाठी पायऱ्या बनवल्यात. आपण जाऊयात. पूर्ण अंधार आहे इथे.
पूर्ण विहीर पाहिली. विहीर खूपच प्रशस्त आहे, तुम्ही नक्की या. जर तुम्हाला इथे यायचं असेल तर तुम्ही सातारवरून नागेवाडी फाट्यावरून आत येऊ शकता. लिंब या गावामध्ये ही विहीर आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.